हेलो एवरीवन स्टूडेंट्स, वी ऑलरेडी कंप्लीटेड अवर फोर पोएम्स एंड फोर लेसन्स. सो इन दिस वीडियो वी आर गोइंग टू स्टार्ट अवर ग्रामर सेक्शन. इन दिस सेक्शन द फर्स्ट पार्ट वी आर गोइंग टू लर्न द पार्ट नेम इज द टॉपिक नेम इज पार्ट्स ऑफ अ स्पीच. So, you are already familiar with this topic from your school level. Okay? But student, it is very important part. It is very important topic in our 11th or 12th standard. Because in a board exam, the question will be in the exam. Make a noun forms, make adjective forms, identify the adverb, identify the adjective from the extract. Okay, so this kinds of questions asking will be asked in a board exam. So it is very important topic for our exam. So let us start our topic. The topic name is parts of a speech. So students, we are already know that there are 8 parts of a speech in our grammar, but in this chart we already include one more parts of speech. The parts of speech name is article. So there are 9 parts of speech in English. The first is noun, then pronoun, then verb, then adjective, article, adverb, preposition, conjunction and interjection. So these are the parts of a speech. But all these parts of speech we cannot concluded in a one video. So in this video we are going to discuss only 2 parts of speech. The first is noun and the second is pronoun. So let us start our first parts of speech. The name of parts of speech is noun. First, the definition of the noun. Noun means a name which is given to a person, a place, a thing, an animal, and an ideas or emotion. That's called noun. Noun, Marathit tumhala maithi noun manje kay? Naam. Manje ekhadya vyaktiche, ekhadya thikanache, ekhadya vastuche, ekhadya pranyache, ekhadya tumcha je actions ahet, जे हावभाव आहेत तुमचे, त्या सगळ्यांना जी नावं आहेत त्यालाच काय म्हणतो आपण नाऊन. फॉर एक्झाम्पल मॅन, इट इज रिलेटेड टू द पर्सन. मुंबई, इट इज रिलेटेड टू प्लेस. टेबल, इट इज रिलेटेड टू थिंग्स. डॉग, इट इज रिलेटेड टू ॲनिमल. हॅपीनेस, इट इज रिलेटेड टू इमोशन्स ऑर आयडियाज. ओके, सो दीज आर द example of noun. So how the noun used in a sentence? Look at the example. I live in Australia. So in this sentence the word Australia is indicate noun, because we already know the definition. We already discussed the definition. The place already mentioned in the sentence, that we call that noun. Then Jenny is my sister. So in this sentence the word sister and also Jenny, these are the 2 words indicate noun. Then I love to play with my dog. So in this sentence the word dog indicate noun. So from this slide we discuss what is mean by noun and how we identify the noun. Suppose the person name, place name, one of the things, animals, ideas or emotions are mentioned in that sentence, then we call that noun. Then let us turn
to the types of noun. There are so many types of nouns, but we already discuss main types of noun. The first, common noun, a name which is given to all the common person, places, things, animals, that's called कॉमन नाउन. म्हणजेच कॉमन नाउन म्हणजे काय? तर आपण सगळ्यांसाठी जे कॉमन वापरतो, सगळ्या व्यक्तींसाठी जे वापरतो, सगळ्या ठिकाणांसाठी वापरतो, सगळ्या वस्तूंसाठी जे कॉमन शब्द वापरतो, त्याला काय म्हणायचं असतं? कॉमन नाउन. फॉर एक्झाम्पल, चेअर, पेन, बोर्ड, टेबल, डोर, पेन्सिल, चार्ट. सो दीज आर द एक्झाम्पल ऑफ कॉमन नाउन. So, how we use the common noun in a sentence? The first sentence is, teachers teach in a school. So here, the word teachers is related to the all the common person, all the common teachers. So that's why the word used for teachers. So teacher here indicate that the common noun. And also the word school. School is also indicated that common noun. Then second example, birds live on a trees. So in this sentence also, the word birds indicate that common noun. And then also trees also indicate that common noun. So read all these examples related about the common noun, because all these words we are commonly uses in our day-to-day life, that we call that common noun. Okay, then the next type of a noun is proper noun. Proper noun means a name which is given to a particular person, place, thing, and animal. That's called proper noun. प्रॉपर नाउन म्हणजे काय? ते आपण एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीलाच, एखाद्या स्पेसिफिक ठिकाणाला जे नाव देतो त्याला म्हणायचं असतं प्रॉपर नाउन. हिअर द नेम ऑफ अ पीपल ऑर अ प्लेस सच ॲज युअर नेम, युअर फ्रेंड नेम, युअर पॅरेंट्स नेम, ऑर द नेम ऑफ युअर टाउन अँड कंट्री आर स्पेशल नेमिंग वर्ड्स. दीज वर्ड्स आर कॉल्ड प्रॉपर नाउन. म्हणजेच काय? की आपलं स्वतःचं नाव आहे ते प्रॉपर नाउन. त्यानंतरनं आपल्या देशाचं नाव असेल, ज्या ठिकाणी तुम्ही राहतात त्या शहराचं नाव असेल, त्या ठिकाणाचं नाव असेल, ह्या सगळे कसे आहेत? ते स्पेसिफिक नाव आहे, ते पर्टिक्युलर नाव आहे, त्याला आपण काय म्हणतो? प्रॉपर नाउन. फॉर एक्झाम्पल, माय नेम इज मार्क. हिअर इन दिस सेंटेन्स द वर्ड मार्क, it is a name of a particular person, so that's why we call that particular proper noun. Then Albert Einstein was born in Germany. Albert Einstein is a name of a particular person, and he was one of the great scientist, so that's why it is a proper noun. And he also born in Germany, it is a name of a place, name of a country. So that's why it is a indicate that particular place or country. So that's why we call that proper noun. I visited the Taj Mahal in India because there is a only unique place in India that we call that Taj Mahal. There is no any place in other country. So that's why Taj Mahal, it is a particular place, it is a unique place, unique thing. So that's why we call that proper noun. Okay, so this is the proper noun. The next type of a noun is abstract noun. Abstract noun means a name which is given to our idea or emotion, that's called abstract noun. म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजे आपण ज्या आपल्या ज्या इमोशन्स आहेत, आपल्या ज्या फिलिंग्स आहेत, त्या आपण व्यक्त करू शकतो
आपल्या पण ते दाखवू शकत नाही किंवा आपण हे करू शकत नाही की त्याचं आपल्या मनामध्ये जे एक्सप्रेशन आहेत ते समोरासमोर दिसत नाहीत, त्याला म्हणतो आपण ॲबस्ट्रॅक्ट नाव. फॉर एक्झाम्पल, रामा इज नोन फॉर हिज काइंडनेस. राम कशासाठी फेमस आहे? तर त्याच्या दयाळूपणावरती. मग त्याचा दयाळूपणा आपल्याला दिसतो का? राम हा व्यक्ती आपल्याला दिसतो, बट वी कॅनॉट सी हिज काइंडनेस. सो दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲबस्ट्रॅक्ट नाव. चाइल्डहूड इज द बेस्ट पार्ट इन माय लाईफ. चाइल्डहूड, एव्हरी वन गोईंग टू दॅट इन दॅट सिच्युएशन, चाइल्डहूड सिच्युएशन, बट नो वन कॅन सी द चाइल्डहूड. वी फील इट बट वी कॅनॉट सॉ. सो दॅट इज कॉल्ड ॲबस्ट्रॅक्ट नाव. द नेक्स्ट टाईप ऑफ नाउन इज कलेक्टिव नाउन. कलेक्टिव नाउन मीन्स यूज द नेम ऑफ अ ग्रुप, पर्सन, प्लेस, ॲनिमल ऑर थिंग्स. कलेक्टिव नाउन म्हणजे काय? एक अशा व्यक्तींचा असा ग्रुप असतो की त्यामध्ये एका व्यक्तींचा ग्रुप असेल, एखाद्या ठिकाणांचा ग्रुप आहे, प्राण्यांचा ग्रुप आहे, वस्तूंचा ग्रुप आहे. दॅट इज कॉल्ड कलेक्टिव नाउन. फॉर एक्झाम्पल, अ फ्लॉक ऑफ अ शिप. द फ्लॉक, हियर द वर्ड फ्लॉक इंडिकेट अ ग्रुप ऑफ अ ॲनिमल. सो दॅट इज वाय वी कॉल दॅट कलेक्टिव नाउन. अ गँग ऑफ अ रॉबर्स. गँग, हियर द वर्ड गँग, इट इज इंडिकेट अ ग्रुप ऑफ अ पर्सन or robbers. So that's why we call that collective noun. The word gang is indicate that collective noun. Then bunch of keys. Here the bunch word indicate that a group of keys. So that's why we call that collective noun. So there are so many group of there are so many words related to the groups, and we call all these person, all these things, we are counted in a group, that we call that collective noun. Then next, countable noun. Countable noun means the noun that can be counted, दॅट इज कॉल्ड काउंटेबल नाउन. म्हणजे ज्या वस्तू आपण मोजू शकतो, त्याला नंबरमध्ये मोजू शकतो, दॅट इज कॉल्ड काउंटेबल नाउन. आय सॉ टू आउल्स सिटिंग ऑन द ट्री. इथं टू आउल्स किती आहेत? तिथं समोर दोन आउल्स आहेत, म्हणून ते आपण ते काउंट करू शकतो. ज्या वस्तू आपण काउंट करू शकतो त्याला आपण आणायचं काउंटेबल नाउन. देर आर फोर मिल्क ऑफ बॉटल्स इन द फ्रीज. तिथे किती फ्रीजमध्ये किती बॉटल्स आहेत? फोर. सो वी कॅन काउंटेड द थिंग्स ऑर पर्सन ऑर ॲनिमल्स, देन वी कॉल दॅट काउंटेबल नाउन. माय फादर हॅज टू कार्स. हाऊ मेनी कार्स हॅज फादर? टू कार्स. सो हियर द टू, फोर, दीज वर्ड्स आर इंडिकेट दॅट countable noun. Then the next type of a noun is uncountable noun. Uncountable noun means nouns that cannot be counted are called uncountable nouns. So we cannot count, contain things in a number, that is called uncountable nouns. म्हणजे अशा काही वस्तू असतात की आपण त्या नंबरमध्ये मोजू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, मिल्क, रेन, शुगर, वॉटर, जॅम. वी आर काउंटिंग दीज थिंग्स बट इन अ अनादर वॉल्यूम. लाईक वी हॅव टू यूज वर्ड लाईक अ ग्लास ऑफ अ मिल्क, अ जार ऑफ अ शुगर, अ जग ऑफ अ वॉटर, अ बॉटल ऑफ अ जॅम. So we cannot use the number for counting the things. So
सो दैट इज कॉल्ड अनकाउंटेबल नाउन. अपन ज्या वस्तु मोजू शकत नहीं, नंबर मधे मोजू शकत नहीं, त्यासाठी अपन दुसऱ्या वेगळ्या ह्याचा वापर करतो, मोजण्यासाठी दुसऱ्या गोष्टीचा वापर करतो, त्याला काय म्हणायचं असतं? अनकाउंटेबल नाउन. देन द लास्ट टाइप ऑफ नाउन इज कंपाउंड नाउन. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट बिकॉज इन अ क्वेश्चन पेपर द क्वेश्चन रिलेटेड टू अबाउट रिलेटेड टू वोकेबलरी फाइंड आउट द कंपाउंड वर्ड्स फ्रॉम द पैसेज. कंपाउंड वर्ड्स मीन्स द टू नाउन्स और वन एडजेक्टिव और वन नाउन्स जॉइन विथ ईच अदर जॉइन टुगेदर दैट इज कॉल्ड कंपाउंड वर्ड्स. कंपाउंड नाउन्स आर फॉर्म बाय जॉइनिंग अ टू नाउन टुगेदर. फॉर एग्जाम्पल लैंड लुक एट हिज टाइम टेबल. हियर द वर्ड टाइम टेबल. देर आर टू डिफरेंट वर्ड्स विच आर जॉइन टुगेदर एंड देन वी कॉल दैट कंपाउंड वर्ड्स. हियर द वर्ड टाइम एंड टेबल. दीज आर टू डिफरेंट वर्ड्स बट वी जॉइन टुगेदरली एंड देन मेक अ न्यू वर्ड दैट इज कॉल्ड टाइम टेबल. देन सेकेंड इट वॉज गोइंग टू बी लंच टाइम. हियर अनदर एग्जाम्पल ऑफ कंपाउंड वर्ड्स द वर्ड लंच एंड टाइम. लंच एंड टाइम दीज आर द वर्ड्स डिफरेंट बट वी कैन जॉइन दिस वर्ड टुगेदर देन द मेक अ न्यू वर्ड लाइक लंच टाइम. सो दीज आर द कंपाउंड वर्ड्स एंड इट इज वेरी इम्पॉर्टंट फॉर आवर एग्जाम बिकॉज द क्वेश्चन रिलेटेड अबाउट दिस टॉपिक फाइंड आउट द कंपाउंड वर्ड्स फ्रॉम द पैसेज देन यू हैव टू फाइंड दिस काइंड्स ऑफ वर्ड्स. ओके सो लेट अस गोइंग टू लर्न आवर नेक्स्ट पार्ट्स ऑफ स्पीच. द पार्ट्स ऑफ स्पीच नेम इज प्रोनाउन. इट इज ऑल्सो लाइक अ नाउन. अ वर्ड द डेफिनेशन ऑफ प्रोनाउन इज अ वर्ड विच इज यूज्ड इन्स्टेड ऑफ नाउन दैट्स कॉल्ड प्रोनाउन. म्हणजे नामाबद्दल वापरल्या गेलेल्या शब्दाला काय वापरायचं, काय म्हणायचं असतं? प्रोनाउन. त्यालाच मराठीत आपण म्हणतो सर्वनाम. देर आर फ्यू एक्झाम्पल्स ऑफ प्रोनाउन्स. सपोज आय वी यू दे ही शी इट. सो दीज आर द प्रोनाउन विच आर वी आर यूजिंग इन इंग्लिश. सो देर आर सो मेनी टाइप्स ऑफ प्रोनाउन्स. सो वी डिस्कस ओनली अ फ्यू इम्पॉर्टन्स टाइप्स ऑफ प्रोनाउन. द फर्स्ट इज अ पर्सनल प्रोनाउन. फर्स्ट ऑफ ऑल वी लुक एट द डेफिनेशन ऑफ अ पर्सनल प्रोनाउन. अ पर्सनल प्रोनाउन मीन्स इज अ प्रोनाउन दैट इज रिलेटेड मेनली टू अ पर्टिक्युलर पर्सन. पर्सनल प्रोनाउन आर ऑल्सो लिमिटेड टू अ पीपल एंड कैन ऑल्सो रेफर टू द एनिमल एंड ऑब्जेक्ट. पर्सनल प्रोनाउन मध्ये काय असतं की एक पर्टिक्युलर व्यक्तीच्या बद्दल बोललं जातं बट देर आर टू नाउन्स एंड ऑल्सो देर आर टू नाउन्स आर रिपीटेड इन द सेम सेंटेन्स. सो पर्सनल प्रोनाउन्स अवॉइडेड द टू नाउन्स रिपीटेड इन द सेम सेंटेन्स. पर्सनल प्रोनाउन काय करतं की एकाच वाक्यामध्ये दोन नाउन वापरले जाऊ नयेत म्हणून त्यासाठी हा पर्सनल प्रोनाउनचा वापर केला जातो की दोन्हींचा जी व्हॅल्यू आहे ती सेमच आहे बिकॉज बोथ आर द पर्टिक्युलर थिंग्स पर्सन ऑर ॲनिमल बट वी कॅनॉट यूज द प्रॉपर नाउन इन द सेम सेंटेन्स. सो वी यूज द फर्स्ट प्रॉपर नाउन एंड देन सेकेंड इन द सेम सेंटेन्स पर्सनल प्रोनाउन. एकाच सेंटेन्समध्ये आपण एका ठिकाणी आपण प्रॉपर प्रोनाउन वापरू शकतो, प्रॉपर नाउन वापरू शकतो आणि नंतर न काय वापरू शकतो? पर्सनल प्रोनाउन. कारण त्याचा अर्थ काय? पर्सनल प्रोनाउन अवॉइडेड द रिपिटेशन ऑफ अ नाउन. पर्सनल प्रोनाउन काय करतं की एकाच सेंटेन्समध्ये
नाउन रिपीट होण्यासाठी रिपीट होऊ नये म्हणून पर्सनल प्रोनाउनचा वापर केला जातो. सो देर आर टू टाइप्स ऑफ पर्सनल प्रोनाउन. द फर्स्ट इज अ सब्जेक्टिव प्रोनाउन अँड देन ऑब्जेक्टिव प्रोनाउन. विच आर द सब्जेक्ट प्रोनाउन अँड विच आर द ऑब्जेक्ट प्रोनाउन. द सब्जेक्ट प्रोनाउन आर लाईक आय, यू, वी, ही, शी, इट अँड दे. अँड द ऑब्जेक्ट प्रोनाउन इज मी, यू, अस, हिम, हर, इट, देन. अँड ऑल्सो यूज दीज काइंड्स ऑफ प्रोनाउन इन अ फर्स्ट पर्सन, सेकेंड पर्सन अँड थर्ड पर्सन. सो विच आर द फर्स्ट पर्सन प्रोनाउन अँड विच आर द सेकेंड पर्सन प्रोनाउन. सो लुक ॲट द फर्स्ट पर्सन प्रोनाउन इन अ सब्जेक्टिव प्रोनाउन. द फर्स्ट प्रोनाउन इज फर्स्ट पर्सन इज आय, देन सेकेंड पर्सन इज यू अँड थर्ड पर्सन आर ही, शी, इट वेन वी यूज इन अ सब्जेक्टिव प्रोनाउन. देन ऑब्जेक्ट प्रोनाउन द फर्स्ट पर्सन वी यूज वी, द सेकेंड पर्सन यू अँड द थर्ड पर्सन इज हिम, हर ऑर इट. ओके, सो दीज आर द पर्सनल प्रोनाउन. सो लुक ॲट द सम एक्झाम्पल्स इन अ सेंटेन्स ऑफ अ पर्सनल प्रोनाउन. द फर्स्ट एक्झाम्पल वी डिस्कस सब्जेक्टिव प्रोनाउन. द सब्जेक्ट प्रोनाउन इन्क्लूड आय, यू, शी, इट, वी. ओके, अँड ऑल्सो दे. द सब्जेक्ट प्रोनाउन रिप्लेस द नेम ऑफ अ सब्जेक्ट इन द सेंटेन्स. सब्जेक्ट प्रोनाउनचं काम काय आहे की एखाद्या सेंटेन्समधून रिप्लेस करायचं, काय प्रोनाउन रिप्लेस करायचं सब्जेक्टच्या जागी. एखादा मेन सब्जेक्ट असेल तो सब्जेक्ट रिप्लेस करून पर्सनल प्रोनाउन वापरायचा. फॉर एक्झाम्पल आय वेंट टू द मॉल. सो आय, आय हियर द आय, इट इज अ प्रोनाउन अँड ऑल्सो इट इज इंडिकेट दॅट सब्जेक्ट प्रोनाउन. ओके, सो इन दिस सेंटेन्स द वर्ड द प्रोनाउन आय यूज फॉर सब्जेक्टिव प्रोनाउन. देन यू आर द लव ऑफ माय लाईफ. सो हियर द यू इज अ प्रोनाउन यूज फॉर अ सब्जेक्टिव प्रोनाउन. ओके, देन ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट प्रोनाउन मीन्स मी, यू, हर, हिम, इट, अस, देन. दीज आर द ऑब्जेक्ट प्रोनाउन. व्हॉट इज द रोल ऑफ ऑब्जेक्ट प्रोनाउन. ऑब्जेक्ट प्रोनाउन टेक द प्लेस ऑफ द ऑब्जेक्ट इन द सेंटेन्स. ऑब्जेक्ट प्रोनाउन कोणाची जागा घेतं? वाक्यातला जे ऑब्जेक्ट आहे, कर्म आहे, कर्मची जागा घेणारं हे काय करतं? ऑब्जेक्ट प्रोनाउन वापरलं आपण जाऊ शकतो. फॉर एक्झाम्पल गिव मी द कुकीज. गिव मी, मी, हियर द वर्ड मी इंडिकेट दॅट ऑब्जेक्ट प्रोनाउन. डॅड विल हेल्प यू सून. हियर द वर्ड यू इंडिकेट दॅट ऑब्जेक्ट. सो वी कॉल दॅट ऑब्जेक्टिव प्रोनाउन. ओके, ऑब्जेक्ट प्रोनाउन. ओके, सो दीज आर द टाइप्स ऑफ पर्सनल प्रोनाउन, सब्जेक्ट प्रोनाउन अँड ऑब्जेक्ट प्रोनाउन. And so we discuss the first type of pronoun is personal pronoun, which is used for a particular person instead of particular person, things, animals. Okay, then the next type of a pronoun is possessive pronoun. Possessive pronoun means possessive pronouns are words used to indicate that something belongs to someone or has अ डायरेक्ट रिलेशनशिप विथ समवन एल्स. पॉझिटिव्ह प्रोनाउन काय करतं की एखाद्याचे रिलेशन डायरेक्टली वर्णन करतं, डायरेक्ट इंडिकेट करतं, त्यालाच काय म्हणू आपण पॉझिटिव्ह प्रोनाउन. विच आर द पॉझिटिव्ह प्रोनाउन. माइन, युअर्स, हीज, हियर, अवर, देअर्स, युअर्स. सो दीज आर द पॉझिटिव्ह प्रोनाउन. सो लुक ॲट द एक्झाम्पल ऑफ possessive pronoun. The first example is her parents were far more liberal than mine. So here the two words her parents and mine,
this direct relationship with someone else, mine. So here the word mine indicate that the direct relationship with someone else. So that's called possessive pronoun. Then second example, also look at that. You probably pick up my keys instead of yours. So here the word yours is direct relationship with you. So that we call that we says that possessive pronoun. म्हणजे एखाद्याचं relation दुसऱ्याशी directly आपण comparison करतो त्याला काय म्हणायचं असतं, possessive pronoun. Then the next is demonstrative pronoun. Demonstrative pronoun is a pronoun that points towards the noun it replaces, indicating it time, space, and also distance. Okay. So in this, it is another part of another type of a pronoun. In this type, we use the sum of the pronouns for indicating point. म्हणजे एखाद्याला संकेत दर्शवण्यासाठी, सांकेतिक दिशा दाखवण्यासाठी किंवा दर्शवण्यासाठी आपण ह्याचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल, दिस इज अन ॲपल, दॅट इज अन ॲपल, अँड दीज आर ॲपल्स. सो दीज आर द एक्झाम्पल ऑफ डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन. सो देर आर सम एक्झाम्पल्स लाईक दीज, दॅट, दीज, दोज, विथ दीज वर्ड्स वी आर यूजिंग फॉर demonstrative pronouns. So this is indicate that demonstrative pronoun because it is indicating the things. Okay, म्हणजे एखादी वस्तू दर्शवण्यासाठी ज्या प्रोनाऊनचा वापर केला जातो त्याला म्हणायचं असतं demonstrative pronoun. Then the next type of a pronoun is relative pronoun. Relative pronoun means those pronouns that join relative in a sentence and also clauses that shows the relation to the noun. म्हणजे एकाच सेंटेन्समध्ये आपण ज्यावेळेस दोन सेंटेन्स आपण जॉईन करतो ते जॉईन करण्यासाठी जो प्रोनाऊन वापरलं जातं त्यालाच काय म्हणतो आपण, रिलेटिव्ह प्रोनाऊन. सो स्टुडंट्स, इट इज ऑल्सो इम्पॉर्टंट पार्ट फॉर आवर एग्झाम because the questions related about this type will be asked in a exam. Read the following sentence and find out the main clause and subordinate clause. So in this type, when we use who, whom, which, and why, so from these words we call that subordinate clause, because who, which, whom, whose, that, these words are indicate that join the subordinate clause in a to the main clause. म्हणजे एखाद्या वाक्यातल्या मूळ वाक्याला हे जे सबॉर्डिनेट वाक्य आपण जोडतो किंवा एखादं जॉईंट वाक्य जोडतो, एखादं वाक्य जोडतो त्याला म्हणायचं असतं सबॉर्डिनेट क्लॉज. आणि हे हु, विच, हुम आणि हुज हे काय दर्शवतात की ते वाक्य जॉईंट करण्यासाठी वापर केला जातो. आणि ह्या वाक्यानंतर नाही, ह्या शब्दानंतर काय केलं जातं की हे शब्दानंतर जे वाक्य राहिलेलं असतं त्याला काय म्हणतो आपण, सबॉर्डिनेट क्लॉज. मग परीक्षेत प्रश्न विचारला जातो की मेन क्लॉज आयडेंटिफाय करा अँड सबॉर्डिनेट क्लॉज आयडेंटिफाय करा. मग तुम्हाला उपयोग होऊ शकतो की हुने सुरू होणारे, हुमने सुरू होणारे, विचने, वायने, अजून बाकीचे अजून बरेच शब्द आहेत त्याने सुरू होणारे शब्द म्हणजे काय असतात, सबॉर्डिनेट क्लॉज. सो लुक ॲट द एक्झाम्पल. द फर्स्ट एक्झाम्पल इज हु, द म्युझिशियन हु रोड दिस सॉन्ग इज फ्रेंच. सो हियर द वर्ड हु इंडिकेट दॅट रिलेटिव्ह प्रोनाऊन. ओके, I know the boy whom sit next to you. Here the word whom is already related to the relative pronoun because whom,
who join the two different sentence. ओके whom काय करता है तर दोन वेगवेगळे सेंटेंस जॉईन करण्याचं काम ते करता. ओके आणि त्याचं पहिल्या सेंटेन्सचं दुसऱ्या सेंटेन्स रिलेशन जोडायचं आहे आपल्यासाठी. रिलेशन जोडण्यासाठी अशा शब्दांचा वापर केला जातो. ओके द नेक्स्ट टाईप ऑफ अ प्रोनाऊन इज इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन. इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स आर यूज्ड टू आस्क अ क्वेश्चन. हियर लिटिल सम स्पेलिंग मिस्टेक आर ई. हियर आर ई हियर इज नॉट आर ई. हियर द वर्ड इज आर ए आर ई. सो बाय मिस्टेकली ए इज नॉट टाइप. सो इंट्रोगेटिव प्रोनाउन यूजिंग फॉर आस्किंग अ क्वेश्चन बिकॉज इन द प्रीवियस टाइप वी ऑल्सो लुक एट द हु हूज व्हाट हुम. ओके ऑलरेडी डिस्कस बट दीज वर्ड्स आर यूजिंग इन अ बिटवीन द सेंटेंस जॉइन द सेंटेंस. दीज वर्ड्स आर प्ले अ रोल टू जॉइनिंग अ सेंटेंस. आधी पण आपण हे हु हूज पाहिलं पण ते काय करत होते ते शब्द वाक्य जॉईन करण्यासाठी त्याचा वापर केला जातो त्यामुळे त्याला आपण म्हणलं रिलेटिव. बट इन दिस टाईप द वर्ड्स आर सेम द प्रोनाउन्स आर सेम बट वी यूज दिस वर्ड्स फॉर आस्किंग अ क्वेश्चन. पण आपण इथं काय करतो आता ह्या शब्दांचा वापर क्वेश्चन विचारण्यासाठी करतो आहे. क्वेश्चन सेंटेन्स जॉईन करण्यासाठी वापरतो आहे का नाही. सो दॅट्स वाय वी यूज दिस सेंटेन्स फॉर आस्किंग अ क्वेश्चन. सो वी कॉल दॅट इंट्रोगेटिव प्रोनाऊन. ओके द फर्स्ट एक्झाम्पल इज हु. हु ओन द गेम यस्टरडे. ओके दिस इज द क्वेश्चन अँड इन दिस क्वेश्चन द वर्ड हु इज यूज्ड अँड हु इंडिकेट दॅट इंट्रोगेटिव प्रोनाऊन. सो वी ऑल्सो रीड ऑल दिस सेंटेन्स रिलेटेड टू दिस टाईप. तुम्ही अजून ह्याच्याबद्दल वेगवेगळे सेंटेन्स रीड करू शकता किंवा यू हॅव टू ऑल यू कॅन ऑल्सो मेक डिफरंट काइंड्स ऑफ क्वेश्चन्स यूजिंग दिस प्रोनाऊन इंट्रोगेटिव प्रोनाऊन. आपण हे इंट्रोगेटिवचा प्रोनाऊन करून तुम्ही अजून वेगवेगळे क्वेश्चन्स तयार करू शकता. ओके देन द नेक्स्ट टाईप ऑफ अ प्रोनाऊन इज रिफ्लेक्सिव प्रोनाऊन. रिफ्लेक्सिव प्रोनाऊन्स मीन्स इट रिप्रेझेंट द ॲक्शन परफॉर्म बाय द सब्जेक्ट इज ऑन द सब्जेक्ट इट्सेल्फ. मी तर काय केलं जातं की सब्जेक्टची म्हणजेच नाऊनची ॲक्शन काय आहे हे दर्शवण्यासाठी त्यांनी त्याचा रोल काय आहे हे दर्शवण्यासाठी तिथं काय केलं जातं रिफ्लेक्सिव प्रोनाऊनचा वापर केला जातो. हियर वी यूज टू डिफरंट प्रोनाऊन. द फर्स्ट प्रॉपर पर्सनल प्रोनाऊन अँड ऑल्सो रिफ्लेक्सिव प्रोनाऊन. देन वी कॅन जॉईन दिस टू प्रोनाऊन्स देन मेक अ न्यू सेंटेन्स देन वी कॉल दॅट रिफ्लेक्सिव प्रोनाऊन. म्हणजे आपण ह्यामध्ये काय करतो की पर्सनल प्रोनाऊन आणि रिफ्लेक्सिव प्रोनाऊन जे आहेत आपले हे एकत्र करायचे आणि त्यातून जो तयार होतो त्याला म्हणतो आपण रिफ्लेक्सिव प्रोनाऊन. काय माहिती वर्ड आहेत आय. आयसाठी काय वापरतो आपण रिफ्लेक्सिव मायसेल्फ. यूसाठी युअर सेल्फ. परत यूसाठी आपण दुसरा वापरतो युअर सेल्फ. ही हिमसेल्फ शी इज अ हरसेल्फ. सो दीज आर द रिफ्लेक्सिव प्रोनाऊन्स. सो लुक ॲट द एक्झाम्पल इन अ सेंटेन्स. आय समटाईम्स टॉक टू माय सेल्फ. हियर आय अँड माय सेल्फ दीज आर द बोथ आर द सब्जेक्ट अँड बोथ आर द ॲक्शन परफॉर्म सब्जेक्ट. म्हणजे स्वतःबद्दलच जास्त परफॉर्मिंग्स ॲक्शन दाखवलेलं आहे. म्हणजे आय समटाईम टॉक टू माय सेल्फ. कोण बोलतं आहे मीच माझ्याशी बोलत आहे. म्हणजे माझीच ॲक्शन माझ्याशी कृती करतो आपण परफॉर्म करतो दॅट इज कॉल्ड रिफ्लेक्सिव प्रोनाऊन. म्हणजे आपल्यावरतीच आपण प्रतिक्रिया घडवतो त्यालाच काय म्हणतो आपण रिफ्लेक्सिव प्रोनाऊन. डू यू एव्हर आस्क युअर सेल्फ दिस क्वेश्चन. म्हणजे तो स्वतःला प्रश्न विचारला का असं म्हणतो आपण यू नेव्हर आस्क युअर सेल्फ दिस क्वेश्चन. युअर सेल्फ अँड यू
both are the same meaning and also both are the subject, but we also perform this action each other, that is called reflexive pronoun. So students, these are the two types, these are the types of a pronoun. So in this video we discuss the two parts of speech. The first is a noun and the second is a pronoun. In the next video we will discuss remaining parts of speech. So okay, thank you.